आधीचं स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर किचन लॅबमध्ये। मी आज खूप छान कुरकुरीत आणि आतून पोकळ असणारी वरतून छान कुरकुरीत होणारी अशी चकली दाखवते तुम्हाला। त्याच्यासाठी मी घेतलं आहे 2 वाटी तांदूळाचं पीठ, तसंच 1 वाटी सालेचे फुटाणे घेतलेले आहे। अख्खे दाळवे पण घेऊ शकता। तर मग मी त्याला मिक्सरमधून क्रश करून घेतलं आहे छान आणि त्याला व्यवस्थित चाळणीने चाळून घेते। तसंच आता मी एका पॅनमध्ये 3 वाट्या प्रमाण आहे, 3 वाट्या मी भरून पाणी उकळायला ठेवते आहे। त्याच्यामध्ये तुम्ही जर हेच प्रमाण घेतलं तर तुम्ही 3च वाटी पाणी घ्या, बॉईल करायला ठेवा। प्रमाण अगदी परफेक्ट आहे, त्याच्यामध्ये काही हे होणार नाही। आता बघा तीळ घेतले आहे 1 चमचा, तसंच मीठ घेतलं आहे प्रमाणानुसार। पाण्यामध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे उकळासाठी। तसंच तिखट घेतलं 1 चमचा छोट्या चमच्याने, अर्धा चमचा हळद, थोडे धने जिरे पावडर आणि तीळ घेतले मोठ्या चमच्याने 1 चमचा आणि त्याच्यात व्यवस्थित उकळत्या पाण्यामध्ये मी टाकलेलं आहे। आता बघा ते उकळत आहे तोवर मी आता याच्यामध्ये ते पाणी गरम असल्यामुळे मी ओतून दिलं आहे आणि त्याला चमच्याने व्यवस्थित मिक्स करते आहे। जसं हवं आहे तसं ॲड करा, एकसोबत टाकून नका देऊ। 3 वाट्या पाणी तुम्ही त्याच्यामध्ये, नाहीतर पीठ लूज होऊ शकतं। आता बघा त्याच्यामध्ये अर्धा चमचा बटर टाकलं आहे, बटर नसेल तर अर्धा चमचा तूप वापरा। मोहनाची गरज नाही, बिलकुल कमी याच्यात मस्त होऊन राहिले। बघाल तुम्ही चकली इतकी छान होते आणि टिकते पण लॉंग टाईम, काही असं नाही की ती नरम पडून जाईल वगैरे। आता बघा मी तेल ठेवते चकली तळायला, तोवर पिठामध्ये टाकलेलं पाणी थोडं गार होतं, एकदम गार याच्यात करायचं नाही। पण आता बघा मी व्यवस्थित चकलीचं पीठ मळून घेते। पीठ मळण्यातच खरी कला असते। तुम्ही व्यवस्थित मळून घेतलं आणि प्लेन असा छान असा सॉफ्ट डो तयार झाला पाहिजे। खूप पातळ पण नको, खूप घट्ट पण नको, मीडियम डो असतो हा। तर बघा आता व्यवस्थित मी मळून घेतलं, त्याचा तयार झालेला आहे। आता मी एका साचा घेतला आहे, साच्यामध्ये तेल लावून घेते आतून। म्हणजे बघा किती छान मऊ असं छान पीठ मळल्या गेलेलं आहे। आता मी चकलीला पण तेल लावते आहे आणि आतून साच्याला पण। बघा आता त्याच्यामध्ये मी हे मळलेलं पीठ व्यवस्थित भरून घेते। बघा आता तेल गरम होत आलं आहे तोवर मी हे भरते आहे। चकली खास म्हणजे तुमची जर तळून झाली आहे हे जर तुम्हाला बघायचं आहे तर ती चकली खाली बुडाला बसते तळताना, ती वरती तरंगत नाही। आता बघा मी चकल्या पाडायला घेते आहे। मुख्य गोष्ट म्हणजे की तुम्ही चकली करताना कधी पिठामध्ये कमीच हळद घाला, नाही घातली तरी चालेल, कारण त्याच्यामुळे चकली लवकर जळून येते। तिखट पण कमी प्रमाणात घालायचं आहे। बघा तेल गरम झालेलं आहे, चकल्या पण पिळून झालेल्या आहे। आता मी त्याच्यामध्ये सोडते आणि हो, गॅस मी आधी थोडा मीडियम ठेवला, आता मी सिम केला। मधातच मीडियम करा, सिम करा, म्हणजे तुमची चकली नरम होणार नाही, छान कुरकुरीत कडक होईल। आणि चकली झाल्यावर तुम्हाला कळूनच येईल ती चकली बुडाला अशी बसते, वरती तरंगत नाही म्हणून। आणि हलकी आणि खूप छान होते। बघा मी काढून घेतलेली आहे आता चकली, असाच मी पूर्णपणे तळून घेते व्यवस्थित। आता मी दाखवणार आहे तुम्हाला की किती कुरकुरीत होती ही चकली। तुम्ही आरामशीर करू शकता। गडबडीची जर भाजणी तयार नसेल आणि वेळेवर तुम्हाला करायची चकली घाईची करायची आहे तर ही बेस्ट चकली आहे, तुम्ही नक्की करून बघा। आता बघा चकल्या पूर्णपणे जवळजवळ माझ्या तळायला होत आल्या, बऱ्याच चकल्या होत्या एवढ्या प्रमाणामध्ये। तर बघा आणि हो, माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स द्याल की कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी। बघा किती छान, जितक्या छान दिसतात आहे तितक्याच छान झालेल्या आहे, अगदी कुरकुरीत झाल्या आहे। मी तुम्हाला एक तोडून दाखवते आहे, अगदी छान आणि न फसणारी चकली तुम्ही बनवा आणि मला सांगा। थँक्यू सो मच, बाय।